हळद कुठे? तिखटाच्या बाजूला. आणि तिखट कुठे? हळदीच्या बाजूला. अगं चिमटा दे चिमटा लवकर. अहो गॅस बंद करायचा ना मग. पाटा आणि वरवंटा ठेचायला खलबत्ता. पाटा आणि वरवंटा ठेचायला खलबत्ता. वांग्याचं काय होणार नाही, जिऱ्याचं मोहरीशी भांडण बाय. कोची बिची होऊ दे थोडीशी मिरचीची फोडणी. येणार अंगाशी वाजणार शिट्टी. कुकरच्या आती पाय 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 ग. डोक्याला भार रश्याचा फार. भाकरीचा झालाय चमत्कार. सुरीची धार बघून पार. दुरून केलाय नमस्कार. चवीला भारी मस्त मजेदार.